हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी ऋषिकेश शेंडे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बेसिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री म्हणजे जनरल ऑर्गॅनिक केमिस्ट्री त्याचा एक नवीन टॉपिक बघणार आहोत, ज्याचं नाव आहे टाइप्स ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड ऑन द बेसिस ऑफ ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. म्हणजे ॲटॉमिक ऑर्बिटलची जे ओव्हरलॅपिंग होते त्याच्यानुसार आपण कोव्हॅलंट बॉन्डचे काही टाइप्स बघणार आहोत. महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आपल्याला माहिती पाहिजे की ऑन द बेसिस ऑफ ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स जे कोव्हॅलंट बॉन्ड आहेत ते दोन टाईपचे असतात, ज्याच्यामध्ये एक आहे सिग्मा बॉन्ड आणि दुसरा आहे पाय बॉन्ड. मग आता सर्वात आधी काय करू, आपण हे ॲटॉमिक ऑर्बिटल्स काय आहेत ते बघू. बरोबर, तर आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण ॲटमचं स्ट्रक्चर बघतो तर ॲटम हा कशापासून बनलेला आहे. ॲटममध्ये काय असतात, खूप सारे ऑर्बिटल्स असतात आणि या ऑर्बिटलचे शेप माहिती पाहिजेत आपल्याला, ज्याच्यामध्ये आपल्याकडे एस ऑर्बिटल आहे, पी ऑर्बिटल आहे, डी ऑर्बिटल आहे आणि एफ ऑर्बिटल आहे. असे 4 ऑर्बिटल्स आपल्याकडे आहेत. मग बघा, तर आपल्यासाठी महत्त्वाचे जे आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर जे ॲटॉमिक ऑर्बिटल्स आहेत, ॲटॉमिक ऑर्बिटल्स त्याच्यामध्ये आपल्याला 2 बघायचे आहेत. एक आहे आपल्याकडे एस ऑर्बिटल, एस ऑर्बिटल, आणि दुसरं जे असते पी ऑर्बिटल, एस ऑर्बिटल अँड पी ऑर्बिटल. असे 2 टाईपचे ऑर्बिटल आहेत. जर तुम्ही हे एस ऑर्बिटल बघितलं तर याचा जो शेप असते तो असते स्पेरिकल इन शेप. कसं असते, स्पेरिकल इन शेप. म्हणजे हे स्पियर सारखं असते. स्पेरिकल म्हणजे काय, स्पियर सारखं, एखाद्या बॉल सारखं असते असं म्हणणार आपण. म्हणजे जर आपण एस ऑर्बिटल बघितलं तर ते आपल्याला अशा पद्धतीनं दिसेल. बरोबर, तर हे काय आहे, एस ऑर्बिटल आहे ज्याचा शेप स्पियर सारखा आहे. दुसरा आहे पी ऑर्बिटल. तर पी ऑर्बिटल हे असते डम्बेल शेप. पी ऑर्बिटल काय असते, डम्बेल शेप. आता डम्बेल शेप म्हणजे काय, तर डम्बेल काय असते जे तुम्ही जिममध्ये बघता. बरोबर, तर ते अशा आकाराची असते, याला म्हणतो आपण डम्बेल शेप. तर हे आहे पी ऑर्बिटल. आणि आता हे ऑर्बिटल काय असते, तर ऑर्बिटल कॅरी, याच्यामध्ये काय असतात बघा, ऑर्बिटल कॅरी इलेक्ट्रॉन्स. ऑर्बिटलच्या आतमध्ये काय प्रेझेंट असतात, इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात. आणि प्रत्येक ऑर्बिटलमध्ये बघा, एस ऑर्बिटल जर असेल तर एस ऑर्बिटलमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात. आणि जर पी ऑर्बिटल असेल तर पी ऑर्बिटलमध्ये पण काय असतात, 2 इलेक्ट्रॉन असतात. पण पी ऑर्बिटल हे 3 असतात. म्हणजे 2 इलेक्ट्रॉन एका पी ऑर्बिटलमध्ये, दुसऱ्या पी ऑर्बिटलमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या पी ऑर्बिटलमध्ये 2 इलेक्ट्रॉन. म्हणजे असे टोटल 6 इलेक्ट्रॉन असतात. कशामध्ये, पी ऑर्बिटलमध्ये. तुम्ही ॲटॉमिक स्ट्रक्चर नावाचं युनिट बघितलं असेल, त्या युनिटमध्ये ह्या बेसिक गोष्टी होत्या. जसं एस ऑर्बिटल आहे स्पेरिकल शेपचं आहे, मग आपण अशा पद्धतीनं काढलं होतं, डिनोट केलं होतं, याला असा बॉक्स काढला होता आणि याच्यामध्ये आपण असे 2 इलेक्ट्रॉन दाखवले होते. बरोबर, याला एका बॉक्सला आपण काय म्हणतो, ऑर्बिटल म्हणतो. तसं इथं पी ऑर्बिटल आहे. तर पी ऑर्बिटल जर दाखवायचं असेल आपल्याला तर पी ऑर्बिटल 3 असतात. किती असतात, 1 2 3 असतात. आणि याचं नाव असते पी एक्स, याचं नाव असते पी वाय आणि याचं नाव असते पी झेड. असे 3 पी ऑर्बिटल आहेत. या पी एक्समध्ये 2 इलेक्ट्रॉन, त्यानंतर पी वायमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि पी झेडमध्ये 2 इलेक्ट्रॉन. असे टोटल 6 इलेक्ट्रॉन या पी ऑर्बिटलमध्ये असू शकतात. मॅक्झिमम 6 इलेक्ट्रॉन असू शकतात. याच्यामध्ये मॅक्झिमम 2 इलेक्ट्रॉन असू शकतात. तर एस ऑर्बिटल हे स्पेरिकल शेपचं असते, स्पियर सारखं असते. आणि जे पी ऑर्बिटल आहे ते डम्बेल शेप असते. आणि याची मॅक्झिमम इलेक्ट्रॉन होल्डिंग कॅपॅसिटी आहे 6 इलेक्ट्रॉन. याची मॅक्झिमम इलेक्ट्रॉन होल्डिंग कॅपॅसिटी आहे 2 इलेक्ट्रॉन. म्हणजे जास्तीत जास्त याच्यामध्ये 2 इलेक्ट्रॉन बसू शकतात. पी ऑर्बिटलमध्ये जास्तीत जास्त 6 इलेक्ट्रॉन. 3 पी ऑर्बिटल असतात, पी एक्स, पी वाय आणि पी झेड. स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हे झाले ॲटॉमिक ऑर्बिटल्स. मग आता या ॲटॉमिक ऑर्बिटलची काय होते, ओव्हरलॅपिंग होते. ओव्हरलॅपिंग म्हणजे काय, जसं हे एक ॲटॉमिक ऑर्बिटल आहे, हे एक ॲटॉमिक ऑर्बिटल आहे, यांची झाली ओव्हरलॅपिंग. म्हणजे एकामेकावरती हे ऑर्बिटल्स आले. किंवा हे एक ऑर्बिटल आहे, हे एक ऑर्बिटल आहे, हे यांची अशी झाली ओव्हरलॅपिंग, एकामेकावरती आले ऑर्बिटल्स. बरोबर, त्यांना आपण ओव्हरलॅपिंग म्हणतो. आणि जर ॲटॉमिक ऑर्बिटलची ओव्हरलॅपिंग झाली तर तिथं कोव्हॅलंट बॉन्ड तयार होते. आणि हे कोव्हॅलंट बॉन्ड किती टाईपचे असतात, 2 टाईपचे, ज्याच्यामध्ये एक सिग्मा बॉन्ड आणि दुसरा पाय बॉन्ड. स्क्रीनशॉट काढून घ्या. आता नेक्स्ट बघू आपण. तर आता आपल्याला बघायचं आहे की आपण सिग्मा बॉन्ड कशाला म्हणतो आणि पाय बॉन्ड कशाला म्हणतो. ऑर्बिटल्स विषयी थोडंफार सांगितलं मी तुम्हाला डिटेलमध्ये. हे तुम्हाला ॲटॉमिक स्ट्रक्चर नावाचं जे युनिट आहे त्या युनिटमध्ये आहे. तर बघा, तर सर्वात आधी आपण पहिला बॉन्ड जो बघू तो आहे सिग्मा बॉन्ड. सिग्मा बॉन्ड. आणि याला डिनोट करण्यासाठी आपण हे असं साईन करतो, सिग्माचं. बरोबर, तर हा सिग्मा बॉन्ड आहे. मग आता सिग्मा बॉन्ड कशा पद्धतीनं तयार होते बघा. द कोव्हॅलंट बॉन्ड, the covalent bond which is formed by
कोॲक्सियल म्हणजेच लिनियर, कोॲक्सियल म्हणजेच लिनियर ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स इज कॉल्ड ॲज, पुढे लिहून घ्या तुम्ही, इज कॉल्ड ॲज सिग्मा बॉन्ड. सिग्मा बॉन्ड काय असते? कोव्हॅलंट बॉन्ड आहे विच इज फॉर्म बाय, कशा पद्धतीनं तयार होते तो? कोॲक्सियल ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. आता कोॲक्सियल ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल म्हणजे काय? समजा असं आपण याच्यामध्ये पहिलं जे घेऊ ते घेऊ आपण एस ओव्हरलॅप. आता एस ओव्हरलॅप म्हणजे काय बघा, तर हे आपल्याकडे एस ऑर्बिटल आहे बरोबर, हे काय आपल्याजवळ एस ऑर्बिटल, आणि हे दुसरं एस ऑर्बिटल आहे, असे दोन एस ऑर्बिटल आहे. हा झाला याचा ॲक्सिस, एक्स ॲक्सिस वाय ॲक्सिस बरोबर, आणि हे पण एस ऑर्बिटल आहे कारण दोन्ही पण कोणते आहेत? स्पेरिकल शेपचे आहेत. आता यांची ॲक्सियल ओव्हरलॅपिंग झाली, मग ॲक्सियल ओव्हरलॅपिंग झाल्यावर काय होणार बघा, तर हे एक ऑर्बिटल आणि हे दुसरं ऑर्बिटल बरोबर, शेप सारखे काढायचे, हे एक ऑर्बिटल आणि हे दुसरं ऑर्बिटल, हा झाला त्याचा ॲक्सिस. ठीक आहे, मग आता बघा हा जो एक्स ॲक्सिस होता समजा, तर दोघांचा पण एक्स ॲक्सिसवरती काय झाले? हे ऑर्बिटल काय झाले? ओव्हरलॅप झाले, एकामेकावरती आले आहे ना. मग अशा पद्धतीनं जो बॉन्ड तयार झाला इथं, जो एस ओव्हरलॅपनं तयार झाला, त्याला आपण कोणता बॉन्ड म्हणतो? सिग्मा बॉन्ड. म्हणजे या ओव्हरलॅपला काय म्हणतो आपण? एस ओव्हरलॅप. म्हणजे एस ऑर्बिटल सोबत ॲक्सियली काय झालं? कोॲक्सियली काय झालं? ओव्हरलॅप झाला आणि एस ओव्हरलॅप झालं, आणि कोणता बॉन्ड तयार झाला? तर कोणता बॉन्ड म्हणतो आपण याला? सिग्मा बॉन्ड. म्हणजे एसचा एस सोबत काय आहे? सिग्मा बॉन्ड. मग आता हा बॉन्ड तुम्हाला बघायला कुठं भेटते बरोबर, तर जर तुम्ही हायड्रोजन बघितलं तर बघा, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर आहे 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असते 1s1 है ना. हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s1. परत दुसरा हायड्रोजन आहे आपल्याजवळ, त्याचा ॲटॉमिक नंबर 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1. म्हणजे बघा, जर मी हा हायड्रोजन काढला तर याचा स्पेरिकल शेप आहे, आणि हा दुसरा हायड्रोजन काढला याचा पण कोणता शेप आहे? स्पेरिकल शेप आहे बरोबर. असं दिसेल आपल्याला, दोघांचे पण कोणते शेप आहे? स्पेरिकल शेप. याच्याकडे एक इलेक्ट्रॉन आहे समजा, तो एक इलेक्ट्रॉन मी असा दाखवला, याच्याकडे एक इलेक्ट्रॉन आहे, तो एक इलेक्ट्रॉन मी असा दाखवला बरोबर. मग आता यांची जर ओव्हरलॅपिंग झाली बरोबर, तर हायड्रोजन आणि हायड्रोजन काय तयार करते? H2 मॉलिक्यूल तयार करते. काय तयार करते? H2. हा एक हायड्रोजन, हा एक हायड्रोजन, आणि हे ओव्हरलॅपिंग कशी दिसेल तुम्हाला? हे एक ऑर्बिटल, हे दुसरं ऑर्बिटल, अशा पद्धतीनं. आणि हे जे ओव्हरलॅपिंग झाले, इथं काय होणार? एक इलेक्ट्रॉन याचा आणि एक इलेक्ट्रॉन याचा, हे दोघं जण काय करतील? इलेक्ट्रॉन शेअर करतील आणि इथं काय करतील? बॉन्ड तयार करतील. तर हा एस ओव्हरलॅपनं काय झाला? इथं बॉन्ड तयार झाला. तर हा कोणता बॉन्ड आहे? सिग्मा बॉन्ड आहे बरोबर. तर आपल्याला माहित झालं सिग्मा बॉन्ड कशाने तयार होते? ॲक्सियल म्हणतो आपण याला, एकाच ॲक्सिसमध्ये ओव्हरलॅप झाले. अशा पद्धतीनं जर ओव्हरलॅपिंग झाली, हा एक ॲक्सिस, हा एक ॲक्सिस, हे दोन ॲटॉमिक ऑर्बिटल आहेत, यांची काय झाली? अशा पद्धतीनं जर ओव्हरलॅपिंग झाली तर आपण त्याला काय म्हणतो? कोॲक्सियल किंवा लिनियर ओव्हरलॅपिंग. आणि जो बॉन्ड तयार होते त्याला काय म्हणतो आपण? सिग्मा बॉन्ड. स्क्रीनशॉट काढा. नंतर जसं आपण एस ओव्हरलॅप दाखवलं तसंच आपण आणखी SP ओव्हरलॅप पण दाखवू शकतो. एस आणि पी ओव्हरलॅप म्हणजे कसं बघा, समजा दुसरं बघायचं आपल्याला, याच्यामध्ये दुसरं जे बघायचं आहे ते आहे SP ओव्हरलॅप. मग आता SP ओव्हरलॅप म्हणजे काय, तर एक आहे समजा आपल्याजवळ S ऑर्बिटल जे स्पेरिकल शेपचं आहे, हे झालं S ऑर्बिटल. दुसरा आहे आपल्याजवळ P ऑर्बिटल बरोबर, आणि हे जे P ऑर्बिटल आहे हे कोणत्या शेपचं आहे? हा त्याचा ॲक्सिस डंबेल शेपचा आहे. आता या दोघांची जर ओव्हरलॅपिंग झाली तर कशा पद्धतीनं ओव्हरलॅपिंग होणार बघा, तर अशा पद्धतीनं दाखवू आपण. इथं हा S आणि हा P अशा पद्धतीनं बरोबर. तर हा याचा ॲक्सिस आणि इथं काय झाली? ओव्हरलॅपिंग झाली, ॲक्सियल ओव्हरलॅपिंग बरोबर. म्हणजे कोणतं ओव्हरलॅप आहे? एसची पी सोबत ओव्हरलॅप आहे, म्हणून त्याला काय म्हणणार आपण? SP ओव्हरलॅप. आणि यानं जो बॉन्ड तयार होतो त्या बॉन्डला कोणता बॉन्ड म्हणतो आपण? सिग्मा बॉन्ड म्हणतो. कोणता बॉन्ड आहे हा? सिग्मा बॉन्ड. जो कशानं तयार झाला? S आणि P ओव्हरलॅपनं. ओव्हरलॅप म्हणजे ऑर्बिटलची ओव्हरलॅपिंग अशा पद्धतीनं. मग याचा एक इलेक्ट्रॉन यांनी काय केलं? इथं ओव्हरलॅपिंग केली, शेअर केला इलेक्ट्रॉन, आणि काय तयार केलं? SP ओव्हरलॅप म्हणजेच सिग्मा बॉन्ड तयार केला. मग आता हा बॉन्ड आपल्याला कशामध्ये दिसतो तर बघा, जसं समजा मी इथं एक्झाम्पल काढलं, आपल्याकडे हायड्रोजन ॲटॉमिक नंबर 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होणार? 1s1. त्यानंतर दुसरा आहे आपल्याजवळ फ्लोरीन, ॲटॉमिक नंबर किती आहे? 9, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2, 2s2, त्यानंतर 2p5 बरोबर.
असं येणार ना, 1s2 2s2 आणि 2p5. मग याच्यामध्ये काय दिसत आहे तुम्हाला की हे 2 आणि 2 4 आणि हे 5 9 इलेक्ट्रॉन झाले. आता जेव्हा यांची ओव्हरलॅपिंग होईल तर काय होणार, याचा यस आहे तर हा झाला यस, याचा यस. त्यानंतर याचा पी, तर बघा याच्या पी मध्ये 5 इलेक्ट्रॉन आहेत पण मॅक्झिमम किती बसू शकतात, 6. म्हणजे याला एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. आणि याचं जर पी काढलं तुम्ही तर पी कसं असते, डंबेल शेपचं असते, बरोबर. मग आता यांची ओव्हरलॅपिंग होईल, हे पी आहे. आता यांची जर ओव्हरलॅपिंग झाली तर काय तयार होणार बघा, एसची पी सोबत ओव्हरलॅपिंग, म्हणजे हा एस आणि त्याच्यासोबत कोण ओव्हरलॅप करत आहे, हा पी ओव्हरलॅप करत आहे, बरोबर. मग हे जे ओव्हरलॅपिंग झाली याला काय म्हणणार आपण, एस पी ओव्हरलॅपिंग. म्हणजे एक याचा इलेक्ट्रॉन आणि एक याचा इलेक्ट्रॉन त्यांनी काय केलं इथं, पी पी ओव्हरलॅप, कोणतं एस पी ओव्हरलॅप काय केलं, तयार केलं. हे वरतीच लिहिलेलं आहे आपण. तर याचं एस ऑर्बिटल याचं पी ऑर्बिटल ओव्हरलॅप झालं आणि त्यांनी एस पी ओव्हरलॅप केला आणि कोणता बॉन्ड तयार केला, सिग्मा बॉन्ड तयार केला, जो एस पी ओव्हरलॅप. म्हणजेच कशी ओव्हरलॅप आहे, कोॲक्सियल. याचा ॲक्सिस याच्या ॲक्सिस सोबत काय झाला, ओव्हरलॅप झाला आणि जो बॉन्ड तयार झाला त्याला कोणता बॉन्ड म्हणणार, सिग्मा बॉन्ड. म्हणजे सिग्मा बॉन्ड हा एस पी ओव्हरलॅपनं पण काय होतो, तयार होतो. आता आणखी आपल्याला तिसरा स्क्रीनशॉट काढून घ्या. अजून एक ओव्हरलॅप घेऊ शकतो आपण जिचं नाव आहे पी पी ओव्हरलॅप. आता पी पी ओव्हरलॅप कशी येणार बघा, तर पी ऑर्बिटलची पी ऑर्बिटल सोबत ओव्हरलॅप, बरोबर, पी पी ओव्हरलॅप. मग आता हे पी पी ओव्हरलॅप कशी आहे तर बघा, तर पी पी ओव्हरलॅप दाखवण्यासाठी मी काय करत आहोत, इथं समजा आपल्याकडे एक पी ऑर्बिटल आहे, हे दुसरं पी ऑर्बिटल आहे, असे 2 पी ऑर्बिटल आहेत. हे पण पी आहे, हे पण पी आहे. हा याचा ॲक्सिस, हा याचा ॲक्सिस. आता यांची ॲक्सियल ओव्हरलॅपिंग होणार आहे. मग ॲक्सियल ओव्हरलॅपिंग म्हणजे कसं बघा, हा त्यानंतर हा, तर हे झाली यांची ॲक्सियल ओव्हरलॅपिंग. तर ॲक्सियल ओव्हरलॅपिंगनं जो बॉन्ड तयार होणार, बरोबर, त्याला कोणता बॉन्ड म्हणणार आपण, सिग्मा बॉन्ड. आणि ॲक्सियल ओव्हरलॅपिंग आहे कोणाची, पी ऑर्बिटलची पी ऑर्बिटल सोबत, म्हणून याला म्हणणार आपण पी पी ओव्हरलॅप. आणि बॉन्ड कोणता तयार झाला, सिग्मा बॉन्ड. कोणता बॉन्ड आहे, सिग्मा बॉन्ड, जो कशानं तयार झाला, पी पी ओव्हरलॅपनं तयार झाला. मग आता याचं जर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं असेल तर आपल्याकडे आहे समजा क्लोरीन आहे, ज्याचा ॲटॉमिक नंबर आहे 17, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p6 नंतर 3s2 नंतर 3p5 झाले का बघा, 17. 2 आणि 2 4 आणि 6 10 आणि 2 12 आणि 5 17 झाले. मग आता बघा याचा शेवटचा पी ऑर्बिटल आहे, याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन दिसत आहेत, 5. म्हणजे एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग तसाच समजा दुसरा सीएल आहे, अजून एक सीएल आहे समजा, ज्याचा ॲटॉमिक नंबर 17 आहे. मग त्याचं पण असंच इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असेल, दोन्ही सेमच आहेत. मग याला पण एका इलेक्ट्रॉनची गरज आहे, याला पण एका इलेक्ट्रॉनची गरज आहे. म्हणजे काय होणार, सेम याचं पी ऑर्बिटल याच्या पी ऑर्बिटल सोबत ओव्हरलॅप होईल आणि पी पी ओव्हरलॅप करून सिग्मा बॉन्ड तयार करेल. आणि काय कोणती ओव्हरलॅपिंग होणार, तर याच्या ॲक्सिस सोबत ओव्हरलॅप झाला बघा, तर ॲक्सियल ओव्हरलॅपिंग आहे. आणि ॲक्सियल ओव्हरलॅपिंगनं कोणता बॉन्ड तयार होत असते, सिग्मा बॉन्ड तयार होत असते. आणि सिग्मा बॉन्ड जो असते इज स्ट्रॉंगर दॅन पाय बॉन्ड, स्ट्रॉंगर दॅन पाय बॉन्ड. जो पाय बॉन्ड आहे त्या पाय बॉन्डपेक्षा हा सिग्मा बॉन्ड काय असते, स्ट्रॉंगर असते. हे एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर हा जो सिग्मा बॉन्ड आहे तर हा पहिला बॉन्ड जो 2 मॉलिक्यूलमध्ये तयार होत असते, बरोबर. तर जो पहिला बॉन्ड 2 मॉलिक्यूलमध्ये नेहमी जो पहिला बॉन्ड तयार होत असते तो कोणता बॉन्ड असते, सिग्मा बॉन्ड. म्हणजे सर्वात आधी सिग्मा बॉन्डचं फॉर्मेशन होत असते. म्हणजे सर्वात आधी कोॲक्सियल ओव्हरलॅपिंग होत असते आणि बॉन्ड तयार होत असते. आणि कोणत्याही मॉलिक्यूलमध्ये जर पहिला बॉन्ड कोणता तयार होत असेल तर पहिला कोव्हॅलंट बॉन्ड हा नेहमी कोणता असतो, सिग्मा बॉन्ड असतो. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि हा स्ट्रॉंगर असते कोणापेक्षा, पाय बॉन्डपेक्षा. त्याच्यासोबत हा बॉन्ड कशामध्ये भाग घेते, तर हा बॉन्ड जे तुमचं हायब्रिडायझेशन आहे त्या हायब्रिडायझेशनमध्ये हा सिग्मा बॉन्ड काय करते, पार्टिसिपेट करते. हे पण आपल्याला माहीत पाहिजे. तर काय लिहिणार आपण इथं, पार्टिसिपेट्स इन हायब्रिडायझेशन, पार्टिसिपेट्स इन हायब्रिडायझेशन. हा हायब्रिडायझेशनमध्ये काय करते, पार्टिसिपेट करते. तर हे एक आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. नंतर बघा आता पुढे काय करणार आपण, आपल्याला सिग्मा बॉन्ड विषयी माहीत झालं. आता पुढचा जो बॉन्ड बघायचा आपल्याला त्याचं नाव आहे पाय बॉन्ड. मग पाय बॉन्ड कशाला म्हणतो आपण, तर ते बघू आधी. तर हा जो पाय बॉन्ड आहे हा कशानं तयार होते, तर हा होते जे ॲटॉमिक ऑर्बिटल्स आहेत त्यांची साईड वाईज ओव्हरलॅपिंग. दुसरा जो बॉन्ड बघायचा आहे तो कोणता आहे, पाय बॉन्ड. आणि हा जो पाय बॉन्ड आहे हा कशानं तयार होते, काय म्हणणार बघा आपण, द कोव्हॅलंट बॉन्ड विच इज फॉर्म बाय
विच इज फॉर्म बाय, कशानं तयार होते, साईडवाईज किंवा त्यालाच म्हणतो आपण लॅटरल, साईडवाईज किंवा लॅटरल ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटोमिक ऑर्बिटल्सची कोणती ओव्हरलॅपिंग आहे, साईडवाईज ओव्हरलॅपिंग म्हणजेच लॅटरल ओव्हरलॅपिंग. म्हणजे कसं बघा, तर हे एक्झाम्पल सांगण्यासाठी मी इथं घेतो पीपी ओव्हरलॅप. म्हणजे पाय बॉन्ड कशामध्ये दिसते तुम्हाला, पीपी ओव्हरलॅपमध्ये दिसते. म्हणजे कसं बघा, समजा माझ्याकडे हे एक पी ऑर्बिटल आहे, त्यानंतर दुसरं हे एक पी ऑर्बिटल आहे, म्हणजे हे एक पी ऑर्बिटल, हे एक पी ऑर्बिटल, बरोबर. आता या दोघांची ओव्हरलॅपिंग करायची आहे. कशी ओव्हरलॅपिंग, साईडवाईज म्हणजे अशी ओव्हरलॅपिंग, ॲक्सिस ओव्हरलॅप होणार नाही, साईडवाईज ओव्हरलॅपिंग आहे. म्हणजे कसं दिसेल बघा, तर याचा ॲक्सिस जर काढला आपण, तर हे असं काढलं समजा, आधी ऑर्बिटल काढू, हे एक ऑर्बिटल, हे दुसरं ऑर्बिटल. बघा याचा जर ॲक्सिस बघितला तुम्हाला हा दिसेल, याचा जर ॲक्सिस बघितला तर हा दिसेल. म्हणजे दोघांचे ॲक्सिस ओव्हरलॅप झाले का, इथं यांच्या साईड ओव्हरलॅप झाल्या. म्हणजे हे जे आहे याला काय म्हणतो आपण, साईडवाईज ओव्हरलॅपिंग. काय म्हणतो याला, साईडवाईज ओव्हरलॅपिंग. आणि हे कोणती ओव्हरलॅप आहे, पीपी ओव्हरलॅप. पण पीपी ओव्हरलॅप कोणती पीपी ओव्हरलॅप आहे, तर साईडवाईज म्हणजे लॅटरली काय झाले, ते एकमेकांसोबत ओव्हरलॅप झाले. आणि कोणता बॉन्ड तयार केला त्यांनी, पाय बॉन्ड तयार केला. कोणता बॉन्ड तयार केला, पाय बॉन्ड. म्हणजे द बॉन्ड विच इज फॉर्म बाय साईडवाईज ओव्हरलॅपिंग म्हणजेच लॅटरल ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटोमिक ऑर्बिटल्स इज कॉल्ड ॲज पाय बॉन्ड. आणि त्याचं एक्झाम्पल कोणतं सांगितलं आपण, पीपी ओव्हरलॅप. तर कधी ध्यानात ठेवायचं, हा जो पाय बॉन्ड असते हा काय असते, वीक बॉन्ड असते ना, वीक बॉन्ड दॅन कोणापेक्षा, दॅन सिग्मा बॉन्डपेक्षा हा काय असते, वीक बॉन्ड असते. हे तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यासोबतच हा सिग्मा बॉन्ड तयार झाल्यानंतर हा बॉन्ड तयार होते, बरोबर. म्हणजे पहिला बॉन्ड जो नेहमी तयार होत असतो तो सिग्मा, आणि सिग्माच्या नंतर कोणत्या बॉन्डचं फॉर्मेशन होत असते, पाय बॉन्डचं फॉर्मेशन होत असते. महत्त्वाचं आहे, आधी कोणत्याही मॉलिक्यूलमध्ये जर बॉन्ड तयार होत असेल तो सिग्मा बॉन्ड तयार होणार, आणि त्याच्यानंतर दुसरा जो बॉन्ड तयार होईल तो कोणता तयार होईल, पाय बॉन्ड तयार होईल. हे महत्त्वाचं. कसं ते पण सांगतो तुम्हाला, त्याच्या आधी स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा आता जसं आपण एक एक्झाम्पल घेऊ, आपण O2 मॉलिक्यूलचं एक्झाम्पल घेऊ. मग आता O2चं जर तुम्ही एक्झाम्पल घेतलं तर तुमच्या लक्षात काय येईल पहा, O2 मॉलिक्यूल पाहू आपण. आता O2 मॉलिक्यूल आहे, जर तुम्ही याचं स्ट्रक्चर बघितलं तर कसं येणार बघा, हा एक ऑक्सिजन आहे ज्याचा ॲटोमिक नंबर 8 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय होणार, 1s2 2s2 2p4, बरोबर. त्यानंतर हा परत दुसरा ऑक्सिजन मॉलिक्यूल आहे, समजा 2 ऑक्सिजन मॉलिक्यूल आहेत असं आपण म्हटलं. मग एका ऑक्सिजनचे बघा हे पी ऑर्बिटल आहे, तर पी ऑर्बिटलमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला किती बॉक्स असतात, 3 बॉक्स. इलेक्ट्रॉन किती आहेत, 4. इलेक्ट्रॉन पहिले सिंगल भरायचे, 1 2 3, आणि नंतर पेअरिंग करायची, 4 झाले, 4 इलेक्ट्रॉन्स, बरोबर. मग आता याचे 2 ऑर्बिटल खाली आहे, त्याला 2 इलेक्ट्रॉनची गरज आहे, बरोबर. मग आता हे 2 इलेक्ट्रॉनची गरज तो कशी पूर्ण करणार बघा, तर दोन्ही पण पी ऑर्बिटल आहेत. तर इथं हा झाला पी वाय आणि हा झाला पी झेड, याला म्हणणार आपण पी एक्स पी वाय पी झेड. मग आता याला 2 बॉन्ड तयार करायचे आहेत. पहिला जेव्हा हा बॉन्ड तयार करेल तर बघा, तर हे याचं जे पी वाय ऑर्बिटल आहे, समजा हे जे ऑर्बिटल दाखवत आहो मी, हे पी वाय आहे, हे याच्या दुसऱ्या पी वाय सोबत काय होईल, ओव्हरलॅप करेल, बरोबर, अशा पद्धतीनं. तर हा जो बॉन्ड तयार होईल हा कोणता बॉन्ड असेल, सिग्मा बॉन्ड, जो कशानं तयार होईल, ॲक्सियल ओव्हरलॅपिंगनं. पी वाय सोबत काय झाला, इथं याचा या ऑक्सिजनचा पी वाय दुसऱ्या ऑक्सिजनच्या पी वाय सोबत ॲक्सियली ओव्हरलॅप झाला आणि कोणता बॉन्ड तयार करेल, सिग्मा बॉन्ड तयार करेल. तसंच पी झेड पण आहे. मग हा एक पी झेड हा दुसऱ्या पी झेड सोबत, हा याचा पी झेड याचा पी झेड, मग यांनी पण काय केली, इथं ओव्हरलॅपिंग केली. पण हे कोणती ओव्हरलॅपिंग आहे, लॅटरल ओव्हरलॅपिंग आहे. तर हे पण पी झेड आणि हे पण पी झेड, बरोबर. मग पहिले पी वायनं पी वाय सोबत, म्हणजे हा एक ऑक्सिजन हा दुसरा ऑक्सिजन, हा पहिला बॉन्ड तयार केला त्यानं, बरोबर. तर हा पहिला बॉन्ड कशानं आहे, पी वाय ओव्हरलॅप, आणि हे ॲक्सियल ओव्हरलॅप आहे. आणि इथं पी झेड हे लॅटरल ओव्हरलॅप आहे, म्हणजे हा कोणता बॉन्ड तयार केला, पाय बॉन्ड तयार केला. आणि हा कोणता बॉन्ड होता, हा सिग्मा बॉन्ड होता. म्हणजे हा जो दुसरा बॉन्ड आहे, हा दुसरा बॉन्ड जो तयार झाला हा कोणता आहे, पाय बॉन्ड आहे, जो कशानं तयार झाला, साईडवाईज किंवा लॅटरल ओव्हरलॅपिंगनं तयार झाला, बरोबर. म्हणजेच काय, तर डबल बॉन्ड जर असेल तर त्याच्यामध्ये एक सिग्मा बॉन्ड असते आणि जो दुसरा बॉन्ड दिसत आहे आपल्याला तो कोणता दिसत आहे, पाय बॉन्ड दिसत आहे.
म्हणजे डबल बॉन्डमध्ये एक सिग्मा बॉन्ड असते आणि एक काय असते, पाय बॉन्ड असते महत्त्वाचं. जसं आपण हायड्रोजनचा एक्झाम्पल घेतलं होतं H2 म्हणजे काय, हायड्रोजनचा हायड्रोजनसोबत बॉन्ड, तर हा बॉन्ड कोणता आहे, सिग्मा. जर एक बॉन्ड दिसत असेल तर तो नेहमी काय असते, सिग्मा असते. दोन दिसत असले तर त्याच्यामध्ये एक सिग्मा असते आणि एक काय असते, पाय असते. जर तीन दिसत असले, जसं फॉर एक्झाम्पल नायट्रोजनचा बॉन्ड नायट्रोजन सोबत आहे, इथं तुम्हाला काय दिसत आहे, तीन बॉन्ड दिसत आहे. तर कधी पण काय ध्यानात ठेवायचं, एक बॉन्ड जो असणार आहे इथं, एक बॉन्ड काय असणार आहे, सिग्मा एक असणार आहे आणि पाय बॉन्ड किती असणार आहे तिथं, दोन. कसं काय, तर नेहमी पहिला बॉन्ड जो तयार होत असते तो सिग्मा होत असते, हे मी तुम्हाला सांगितलं. आणि त्याच्यानंतरचे जे बॉन्ड असतील ते कोणते असतील, पाय बॉन्ड असतील. म्हणजे ट्रिपल बॉन्डमध्ये एक सिग्मा बॉन्ड असते आणि दोन काय असतात, पाय बॉन्ड असतात. म्हणजे सिंगल बॉन्ड असेल तर सिग्मा, डबल जर असेल तर एक सिग्मा एक पाय, आणि ट्रिपल असेल तर एक सिग्मा आणि दोन पाय बॉन्ड असतात. तर हे तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचं आहे. पाय बॉन्ड हा साइडवाईज ओव्हरलॅपिंग म्हणजे अशा पद्धतीच्या ओव्हरलॅपिंगनं, लॅटरल ओव्हरलॅपिंगनं तयार होते पाय बॉन्ड. आणि सिंगल बॉन्डमध्ये नेहमी सिग्मा बॉन्ड असतो, डबल बॉन्डमध्ये एक सिग्मा एक पाय असते, ट्रिपल बॉन्डमध्ये एक सिग्मा आणि दोन पाय असतात. स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हा झाला पाय बॉन्ड. म्हणजे आपण ऑन द बेसिस ऑफ ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स दोन बॉन्ड बघितले, ज्याच्यामध्ये एक होता सिग्मा बॉन्ड आणि दुसरा होता पाय बॉन्ड. सिग्मा बॉन्ड हा स्ट्रॉंग असते कोणापेक्षा, पाय बॉन्डपेक्षा. म्हणजेच पाय बॉन्ड हा वीक असते कोणापेक्षा, सिग्मा बॉन्डपेक्षा. आणि नेहमी दोन मॉलिक्यूलमध्ये जो पहिला बॉन्ड तयार होत असतो तो सिग्मा होत असतो आणि नंतरचे जे बॉन्ड तयार होतात ते कोणते असतात, पाय बॉन्ड असतात. हे एक तुम्हाला ध्यानामध्ये ठेवायचं आहे. मग आता काय करू आपण, याच्यावरती क्वेश्चन काय विचारला जाऊ शकते ते पाहू. हे रफ करतो मी आता. आणि एक्झाममध्ये क्वेश्चन काय विचारतात, आणि विचारलेले क्वेश्चन आहेत तुमच्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत JEE नीट, याच्यामध्ये पण एक्झाममध्ये क्वेश्चन आलेले आहेत. तर क्वेश्चन काय आहे तो बघा आता. तर क्वेश्चन अशा पद्धतीनं विचारतील तुम्हाला, हाऊ मेनी कोवॅलंट, किंवा असं म्हणा हाऊ मेनी सिग्मा अँड पाय बॉन्ड, सिग्मा अँड पाय बॉन्ड आर present in following compounds. म्हणजे खाली काही कंपाऊंड्स दिलेले आहेत आपल्याला आणि त्याच्यामध्ये किती सिग्मा आणि किती पाय बॉन्ड दिलेले आहेत ते आपल्याला काढायचं आहे. जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला हे कंपाऊंड दिलेलं आहे C डबल बॉन्ड C H आणि तुम्हाला सांगितलं की या कंपाऊंडमध्ये किती सिग्मा बॉन्ड आहेत, किती पाय बॉन्ड आहेत ते सांगा. कसं सांगणार बघा. सिंगल बॉन्ड आहे म्हणजे सिग्मा, सिंगल बॉन्ड आहे म्हणजे सिग्मा, सिंगल बॉन्ड आहे सिग्मा, सिंगल बॉन्ड आहे सिग्मा. हे तर फिक्स आहे. इथं डबल आहे तर डबलमध्ये एक बॉन्ड कोणता असते, सिग्मा, आणि एक कोणता असते, पाय. हे तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे इथं टोटल नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड किती झाले, तर 1 2 3 4 5. म्हणजे याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड किती झाले, 5. आणि पाय बॉन्ड किती झाले, तर पाय बॉन्ड किती दिसत आहे आपल्याला, एकच दिसत आहे. म्हणजे पाय बॉन्ड किती झाले, 1. म्हणजे याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड आहेत 5 आणि पाय बॉन्ड किती आहेत, 1. असा प्रश्न विचारला. दुसरं एक्झाम्पल समजा असं दिलेलं असतं, C ट्रिपल बॉन्ड C, सिंगल बॉन्ड C, इथं आहे H, इथं आहे H. आणि याच्यामध्ये तुम्हाला विचारलं सिग्मा बॉन्ड किती आहेत आणि पाय बॉन्ड किती आहेत. बघा कसं काढणार. हा सिंगल आहे सिग्मा, सिंगल आहे सिग्मा, सिंगल सिग्मा, सिंगल सिग्मा, सिंगल सिग्मा. हा झाला सिग्मा बॉन्ड. इथं ट्रिपल बॉन्ड आहे तर ट्रिपल बॉन्डमध्ये एक कोणता असते, ट्रिपल बॉन्डमध्ये एक असते सिग्मा आणि दोन कोणते असतात, तर हा एक बॉन्ड कोणता झाला, पाय, आणि हा दुसरा पण कोणता झाला, पाय. बरोबर. तर जो ट्रिपल बॉन्ड आहे त्याच्यामध्ये एक सिग्मा आणि दोन काय असतात, पाय असतात. मग आता टोटल याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड किती झाले पहा बरं. टोटल सिग्मा बॉन्ड 1 2 3 4 5 6. म्हणजे टोटल सिग्मा बॉन्ड किती झाले, टोटल सिग्मा बॉन्ड झाले 6. 6 लिहितो मी इथं कारण दोन्ही सारखेच दिसत आहेत. बरोबर. आणि पाय बॉन्ड किती झाले बघा, तर पाय बॉन्ड किती आहेत, 1 2 आहेत. म्हणजे 2 पाय बॉन्ड्स आहेत. बरोबर. मग हे आपण कॅल्क्युलेट करू शकतो की एखाद्या कंपाऊंडमध्ये किती सिग्मा बॉन्ड आहेत आणि किती पाय बॉन्ड आहेत. पण महत्त्वाचं काय आहे, तर महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला स्ट्रक्चर ड्रॉ करता आलं पाहिजे. स्ट्रक्चर जर तुम्ही ड्रॉ केलं तर किती सिग्मा आहेत आणि किती पाय आहेत हे तुम्ही इझिली सांगू शकता. स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा आता मी पुढचं जे एक्झाम्पल लिहित आहोत त्या एक्झाम्पलमध्ये मी स्ट्रक्चर दाखवत नाही आणि तसे तुम्हाला हे सिग्मा आणि पाय बॉन्ड दाखवायचे आहेत. म्हणजे कसं बघा, समजा मी इथं फॉर्म्युला लिहिला CH3
CH2 आणि याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड किती आहेत ते तुम्हाला दाखवायचं आहे. सर्वात आधी तुमच्या लक्षात आला पाहिजे, हा जो फॉर्म्युला आहे याला आपण कंडेन्स फॉर्म्युला म्हणतो. आधीच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं, याला काय म्हणतो आपण, कंडेन्स फॉर्म्युला, बरोबर, जो मी तुम्हाला आधी सांगितला होता. मग जर तुम्हाला बॉन्ड मोजायचे असले तर या कंडेन्स फॉर्म्युल्याला तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल कशामध्ये, स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये. स्ट्रक्चरल फॉर्म्युला, कंडेन्स फॉर्म्युला त्याला कन्वर्ट करा कशामध्ये, स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये. कसं कन्वर्ट करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. बघा, हा कार्बन आहे, हा कार्बन, त्याला 3 हायड्रोजन दिसत आहेत. मग अशा पद्धतीनं त्याला आपण 3 हायड्रोजन दाखवले, बरोबर. नंतर पुढे परत कार्बन आहे, मग हा कार्बन दाखवला. मग कार्बनला काय दिसत आहे तुम्हाला, कार्बनला हायड्रोजन दिसत आहे, हा दाखवला हायड्रोजन. नंतर पुढे परत काय आहे, कार्बन आहे. नंतर त्या कार्बनला 2 हायड्रोजन आहेत, तर हा एक हायड्रोजन, हा दुसरा हायड्रोजन, बरोबर. मग आता आपण हे अशा पद्धतीनं दाखवलं, पण कार्बनचे बॉन्ड किती दाखवायचे आहेत, 4. तर बघा इथं तुम्हाला 4 बॉन्ड दिसत आहेत. या कार्बनचे 3च दिसू राहिले, या कार्बनचे 3च दिसू राहिले. याचा अर्थ याचा एक बॉन्ड बाकी आहे, याचा एक बॉन्ड बाकी आहे, म्हणजे इथं काय असेल, डबल बॉन्ड असेल. तेव्हाच आता बघा या कार्बनचे 4 झाले, या कार्बनचे पण 4 झाले, म्हणजे आपण कंडेन्स फॉर्म्युल्याला स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट केलं. आता आपण काय करू शकतो, सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड इझिली मोजू शकतो. बघा काय येणार मग इथं, तर हा सिंगल बॉन्ड सिग्मा, सिंगल बॉन्ड सिग्मा, डबल आहे म्हणजे एक सिग्मा एक पाय, त्यानंतर सिग्मा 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 सिग्मा, बरोबर. म्हणजे आपण अशा पद्धतीनं कंडेन्स फॉर्म्युल्याला स्ट्रक्चरलमध्ये कन्वर्ट केलं आणि काय काढले, सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड. मग किती झाले बघा, तर सिग्मा बॉन्ड किती दिसत आहेत आपल्याला आणि पाय बॉन्ड किती दिसत आहेत ते आपण मोजू. आता कसे मोजणार आपण बघा, तर सर्वात आधी इथं हा एक सिग्मा, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे सिग्मा बॉन्ड किती झाले आपल्याजवळ, 8 झाले, बरोबर. 8 सिग्मा बॉन्ड्स आर प्रेझेंट. पाय बॉन्ड किती झाले बघा, हा एकच दिसत आहे, म्हणजे पाय बॉन्ड किती आहे इथं, एकच आहे, बरोबर. म्हणजे या स्ट्रक्चरमध्ये 8 सिग्मा बॉन्ड आणि एक काय आहे, पाय बॉन्ड आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे तुम्हाला कंडेन्स फॉर्म्युला दिलेला होता, त्याच्यावरून आपण स्ट्रक्चरल काढला आणि नंतर आपण सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड काय केले, मेजर केले. परत आपण दुसरं एक्झाम्पल पाहू. तर परत आपल्याला समजा असंच दिलेलं आहे, एक सिग्मा, असंच आपल्याला कंडेन्स फॉर्म्युला दिला, त्याच्यामध्ये सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड काय करायचे आहेत आपल्याला, कॅल्क्युलेट करायचे आहेत. फॉर्म्युला समजा असा आहे, फॉर्म्युला दिलेला आहे तुम्हाला CH3 CHOH C, नंतर CH, नंतर CH किंवा COOH असं दिलं. मग आता याच्यावरून आपल्याला काढायचं आहे हा कंडेन्स फॉर्म्युला. याला पहिले आपण स्ट्रक्चरल फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट करू. कसं कन्वर्ट करणार बघा, हा C, त्याला 3 एच अटॅच आहेत, 1 2 3. नंतर परत C आहे, हा Cला एच अटॅच आहे, हा झाला एच अटॅच. नंतर पुढे आहे OH, मग हा OH आपण अशा पद्धतीनं खाली दाखवत असतो, O आणि त्याला कोण अटॅच आहे, H. ओला कोण अटॅच आहे, H. तर H काय करत असते, सिंगल बॉन्ड, बरोबर. नंतर पुढे इथपर्यंत आलो, पुढे आहे परत Cला कोण अटॅच आहे, H अटॅच आहे, बरोबर. Cला कोण अटॅच आहे, H. तर परत मी इथं थोडं करेक्शन करतो. याच्यामध्ये करेक्शन हे आहे की परत मी इथं समजा CH दाखवला आणि पुढे दाखवला COOH असं दाखवलं. चेक करू आपण, बघा. मग आता हा इथपर्यंत आलो आपण, C त्याला एच अटॅच आहे, परत पुढे काय आहे C, त्या Cला कोण अटॅच आहे, H अटॅच आहे, बरोबर. नंतर परत पुढे गेलो तर कोण आहे, C. मग आता हा इथपर्यंत आलो आपण, पण हा COOH आहे. मग COOHचा अर्थ काय असते तर हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर COOH मध्ये काय असते, Cचा डबल बॉन्ड असते O सोबत, नंतर परत Cचा सिंगल बॉन्ड असते O सोबत, म्हणजे 2 O आहे तिथं. तर 2 O साठी एका ओचा डबल बॉन्ड आणि एका ओचा सिंगल बॉन्ड. जेव्हा आपण फंक्शनल ग्रुप शिकू त्यावेळेस सांगेल मी तुम्हाला. सध्या फक्त ध्यानात ठेवा, Cच्या नंतर जर 2 O असले तर एका ओचा डबल बॉन्ड आणि एका ओचा काय असते, सिंगल बॉन्ड, कोणासोबत, C सोबत. आणि नंतर ओच्या पुढे H आहे, म्हणजे याला कोण अटॅच आहे, H अटॅच आहे, बरोबर. मग आता जर बघितलं तुम्ही तर या कार्बनचे तुम्हाला 4 बॉन्ड दिसत आहेत, या कार्बनचे पण 4 बॉन्ड दिसत आहेत, या कार्बनचे 3 बॉन्ड दिसत आहेत आणि या कार्बनचे पण 3 बॉन्ड दिसत आहेत, बरोबर. म्हणजे या कार्बनचा एक बॉन्ड बाकी आहे, या कार्बनचा एक बॉन्ड बाकी आहे, म्हणजेच काय तर यांचा काय असेल, इथं डबल बॉन्ड असेल. आता बघा, या कार्बनचे 4 झाले, या कार्बनचे 4 झाले, या कार्बनचे पण 4 बॉन्ड झाले, ऑक्सिजनचे 2, म्हणजे आता बॅलन्स आहे, बरोबर. मग आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये सिग्मा किती आहेत आणि पाय किती आहेत ते सांगायचं आहे. तर आपण सांगणार सिग्मा बॉन्ड किती आहेत आणि पाय बॉन्ड किती आहेत, बरोबर. कसं सांगणार बघा, तर सिंगल बॉन्ड सिग्मा सिग्मा सिग्मा,
सिग्मा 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 सिग्मा, जेवढे सिंगल होते तेवढे सिग्मा. नंतर डबल आला म्हणजे एक सिग्मा आणि एक काय असते पाय. सिंगल सिग्मा सिंगल सिग्मा. डबल आला म्हणजे एक सिग्मा आणि एक पाय. सिंगल आला सिग्मा सिंगल आला सिग्मा. तर हे तुम्हाला समजलं पाहिजे. सिंगल बॉन्ड असले म्हणजे सिग्मा आणि डबल असेल तर त्याच्यामध्ये काय असते पाय बॉन्ड. मग आता किती सिग्मा झाले व्यवस्थित मोजायचे, गडबड करायची नाही. बघा व्यवस्थित कसे मोजणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. म्हणजे सिग्मा बॉन्ड किती झाले इथं 15. 15 सिग्मा बॉन्ड. पाय बॉन्ड किती झाले पहा. हा 1 आणि हा 1 किती झाले 2. म्हणजे इथं पाय बॉन्ड किती आहेत 2. स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं आपण याच्यामधला सिग्मा आणि पाय सांगितला. आता याच्यानंतर परत आणखी एक्झाम्पल घेऊ आपण सिग्मा आणि पायसाठी. आता एक्झाम्पल काय आहे बघा. समजा तुम्हाला असं दिलेलं आहे, असं स्ट्रक्चर आहे, अशा पद्धतीनं काढलं आपण हे स्ट्रक्चर. इथं डबल सिंगल डबल सिंगल डबल अशा पद्धतीनं. याला आपण बेन्झीन म्हणतो. पुढे सांगेल मी हे तुम्हाला, किंवा तुम्ही 9व्या 10व्या वर्गामध्ये शिकले असाल हे कशाचं स्ट्रक्चर आहे, बेन्झीनचं स्ट्रक्चर आहे. मग याच्यामध्ये किती सिग्मा बॉन्ड आहेत आणि किती पाय बॉन्ड आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. कशा पद्धतीनं सांगणार बघा. इथं काय दिसत आहे, हे लाईन म्हणजे सिग्मा. इथं डबल दिसत आहे, डबल लाईन आहे म्हणजे एक सिग्मा एक पाय. सिंगल लाईन आहे सिग्मा. इथं डबल लाईन आहे एक सिग्मा एक पाय. सिंगल लाईन सिग्मा. डबल लाईन आहे एक सिग्मा एक पाय. अशा पद्धतीनं मोजायचं आहे. मग इथं किती सिग्मा झाले बघा. तर टोटल 1 2 3 4 5 6 सिग्मा बॉन्ड किती झाले 6 झाले. इथं ब्रॅकेटमध्ये 6 लिहितो मी कारण सिग्मा आणि 6 सारखा दिसत आहे बरोबर. नंतर पाय बॉन्ड किती झाले पहा. 1 2 3 म्हणजे पाय बॉन्ड किती आहेत 3 आहेत. 3 काय झाले इथं पाय बॉन्ड. म्हणजे बेन्झीन रिंग जर असेल तर बेन्झीन रिंगमध्ये 6 सिग्मा बॉन्ड असतात आणि 3 काय असतात पाय बॉन्ड असतात. हे कॅल्क्युलेट केलं, स्क्रीनशॉट काढा. नंतर आणखी पुढे एक्झाम्पल घेऊ आपण. पुढचं एक्झाम्पल आहे समजा आपल्याकडे अशा पद्धतीनं. इथं बेन्झीनची रिंग किंवा असं स्ट्रक्चर काढतो मी. नावं जाऊ द्या, आता नाव आपण नंतर कसं बनवायचं ते पाहू. आता समजा हे असं काढलं मी. नंतर इथं घेतला डबल सिंगल डबल सिंगल डबल. नंतर हा डबल सिंगल डबल सिंगल डबल. अशा पद्धतीनं आपण एक स्ट्रक्चर काढलं आणि याच्यामध्ये किती पाय बॉन्ड आहेत आणि किती सिग्मा बॉन्ड आहेत ते आपण फाइंड आउट करू. बघा सिंगल लाईन आहे सिग्मा. डबल लाईन आहे सिग्मा पाय. सिंगल लाईन सिग्मा. डबल लाईन सिग्मा पाय. सिंगल लाईन सिग्मा. डबल लाईन काय येणार सिग्मा पाय बरोबर. नंतर सिंगल लाईन सिग्मा. डबल लाईन सिग्मा पाय. सिंगल लाईन सिग्मा. डबल लाईन सिग्मा पाय. सिंगल लाईन सिग्मा बरोबर. म्हणजे अशा पद्धतीनं आपण सिग्मा आणि पाय डिनोट केले. मग आता याच्यामध्ये किती सिग्मा आहेत आणि किती पाय आहेत ते आता पाहू आपण बरोबर. तर बघा सिग्मा बॉन्ड किती झाले पहा. इथून सुरुवात करतो मी. इथून सुरुवात केली काय येणार 1 2 3 4 नंतर 5 6 बरोबर. नंतर 7 8 9 10 11 म्हणजे सिग्मा बॉन्ड किती झाले 11. पाय बॉन्ड किती झाले पहा. इथून सुरुवात करतो 1 2 3 4 5. पाय बॉन्ड किती झाले 5. म्हणजे सिग्मा बॉन्ड आहेत 11 आणि पाय बॉन्ड किती आहेत 5. म्हणजे या स्ट्रक्चरमध्ये 11 सिग्मा बॉन्ड आणि 5 पाय बॉन्ड्स आहेत. म्हणजे आपण हे फाइंड आउट करू शकतो. स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं आपण या लेक्चरमध्ये बघितलं की आपण सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड कसे मेजर करणार, किती सिग्मा बॉन्ड आहेत किती पाय बॉन्ड आहेत हे सांगणार. त्याच्यासोबतच जे सिग्मा बॉन्ड कशाला म्हणतो पाय बॉन्ड कशाला म्हणतो म्हणजे हे कोव्हॅलंट बॉन्डचे टाइप्स आहेत ऑन द बेसिस ऑफ ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. तर आपण हा पार्ट या लेक्चरमध्ये कंप्लीट केला. त्यानंतर याच्या नोट्ससाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. त्याच्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ऑनलाईन MCQ टेस्टसाठी नोट्ससाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ॲप डाउनलोड करा. याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा.